before, after. हाय सगळ्यांना, वेलकम टू ऑल नट्टापट्टा ब्युटी पार्लर यूट्यूब चॅनल. चला, आज तर मी तुम्हाला सगळ्यांना मस्तपैकी एक DIY शेअर करणार आहे. होममेडच आहे. क्लीनअपसाठी, मॉइश्चरायझिंगसाठी किंवा मग तुमचा स्किन टोन फेअर करण्यासाठी या गोष्टीचा उपयोग होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सोप्पाच आहे. मी घेतलेली आहे साय. दुधावरची जी साय येते, मलाई येते ती. त्याच्यामध्ये थोडंसं हळदीचं एक चिमूटभरच हळद टाकलेली आहे आणि ते छान मस्तपैकी मिक्सचर करून चेहऱ्यावर व्यवस्थित लावले आणि 10 मिनिट ठेवायचं आहे आपल्याला. तुम्ही रिझल्ट बघू शकता. हे लाईव्ह मी त्यासाठीच केलेलं आहे की रिझल्ट तुम्हाला दिसावा आफ्टर बिफोर. स्किन इतकी फ्रेश, मऊ, लुसलुशीत, चेहऱ्यावर एक ग्लो येतो आणि डीपली मॉइश्चर पेनिट्रेट होतं. त्याच्यामुळे इतका छान रिझल्ट येतो की तुम्ही हे स्वतः नक्की वापरून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुमच्या चेहऱ्यावर त्याचा रिझल्ट काय आला. आणि हे तुमच्या मुलींवर, 10 वर्षाच्या पुढच्या मुलीवर किंवा मुलांवर जरी तुम्ही ट्राय केलं तरीसुद्धा त्याचा नक्की उपयोग होतो. कारण की नॅचरल इन्ग्रेडियंट्स आपण सगळे वापरलेले आहेत. त्यामुळे रिझल्टही छान येतो, साईड इफेक्ट नसतात. त्यामुळे कसा वाटला व्हिडिओ, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो, बाय.